दूध समीते आलिक जीने नीते सरल आखली जन जन सारे एक जुटी ने गाव उजड़ले समृद्धि ने तराने समान तेने काम करूं या यशस्वी तेने दूध समीते अमुचे शान विकसित झाले मुझको आगा विचार केलात तुम्ही तर फक्त विचार केलात पण ह्यांनी तर करून दाखवलं हो हे आहे गुजरातच्या आनंद जिल्ह्यातील मुझकुआ गाव एक आदर्श गाव जिथे आहे एक आधुनिक डेअरी कोऑपरेटिव्ह सोसायटी म्हणजेच दूध समिती जी परिवर्तनाची अशी कथा सांगते जी सगळ्यांनाच ऐकण्याची इच्छा आहे. परिवर्तन आणि प्रगतीची सुरुवात NDDB ने 2017 खेडा जिल्हा दूध उत्पादक संघासमवेत जोडलेल्या मुझकुआ दूध उत्पादक समितीसोबत केली. NDDB एक अशी दूध समिती घडवण्याचा विचार करत होतं की जिथे आधुनिक तंत्रज्ञान प्रयोगात आणलं जाईल. फक्त समितीच आधुनिक समिती बनवायची नाही तर विकास कार्यामध्ये गावकऱ्यांचं सहकार्य वाढवून हे गाव संपूर्ण देशासाठी उदाहरण स्वरूप निर्माण करावं. आमच्या मुझकुआ गावातील पशुपालक आणि ग्रामस्थांच्या सहयोगामुळे NDDB गावाच्या विकासात सहाय्यक ठरत आहे. दूध समिती आणि ग्रामस्थांच्या सहयोगामुळे गावाचा जो विकास होत आहे तो फारच प्रशंसनीय आहे. येणाऱ्या काळात तसंच विकासात आपलं योगदान सुरू ठेवण्यासाठी सगळे कायम प्रयत्नशील राहतील. इथली माणसं परिवर्तन आणि प्रगतीचं महत्व जाणून आहेत. आपल्या गावाप्रतीची स्वतःची कर्तव्य निभावतात. आपली दूध समिती आणि आपल्या गावाच्या विकासासाठी कष्ट करायला तयार आहेत. ते म्हणतात ना, इच्छा तेथे मार्ग. बस असाच एक मार्ग NDDB ने आखून दिला आणि संपूर्ण मुझकुआ गाव त्या मार्गाने पुढे जात आहे, प्रगतीच्या दिशेने, उन्नतीच्या दिशेने. दूध समितीमध्ये मिल्क टेस्टिंग तसंच दुधातील भेसळ शोधण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा केला जाणारा प्रयोग, BMC ची स्वच्छता, दुधाचा दर्जा तसंच तापमानाच्या माहितीमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी प्रस्थापित करण्यात आलेला डेटा लॉगर, दूध उत्पादकांच्या जागरूकतेसाठी दूध समितीद्वारे बसवलेला TV, स्वच्छ दूध उत्पादन तसंच पशूंच्या उत्तम देखभालीसाठी शेतकऱ्यांना देण्यात येणारी विशेष तालीम इत्यादी अभिनव प्रयोगांद्वारे NDDB ने मुझकुआ गाव दूध समितीमध्ये एका क्रांतिकारी परिवर्तनाची मुहूर्तमेढ रोवली आहे. त्याचबरोबर इथे दूध उत्पादकांना दूध बिलाचे पैसे काढण्यासाठी दर 10 दिवसांनी दूर बँकेत जायला लागू नये, त्या हेतूनं ह्या समितीमध्येच मायक्रो ATMच्या माध्यमाने पैसे काढून घेण्याची योजना केली गेली आहे. एवढंच नाही, ही दूध समिती आपल्या विजेच्या मागणीची पूर्तता सौर ऊर्जेद्वारे करून आपला विजेचा खर्च वाचविते. शिवाय अतिरिक्त उत्पादित वीज कंपनीला विकून नफाही मिळवते. बसवण्यात आलेले सौर ऊर्जा संच तसंच पुढे जाऊन पवनचक्कीसारख्या अभिनव प्रयोगांद्वारेही ही दूध समिती अक्षय ऊर्जेचा डेअरीच्या क्षेत्रामध्ये उपयुक्ततेचा मार्ग दाखवित आहे. आमच्या गावातील दूध समितीमध्ये पारदर्शक व्यवहार होत असतात, म्हणूनच शेतकऱ्यांना योग्य भाव मिळवून देण्यासाठी गेल्या 60 वर्षांपासून समिती प्रतिबद्ध आहे आणि आता पुढे जाऊन NDDB द्वारे दिल्या गेलेल्या सूचनांनुसार दूध मंडळींच्या माध्यमाने गावाचा संपूर्ण विकास व्हावा यासाठी समिती आणि दूध उत्पादक कार्य करीत आहेत. पाहताय ना, इथलं निरोगी पशुधन हा आहे NDDB द्वारे गावातल्या प्रत्येक पशुसाठी केला गेलेला संतुलित पशु आहार प्रयोगाचा परिणाम. गावातल्या गायरान जमिनीवर कम्युनिटी फॉडर फार्म तत्वावरती उगवण्यात येणारा चारा तसंच गावात तयार होणारं मुरघास गावातील शेतकऱ्यांना परवडणाऱ्या किमतीत विकल्यामुळे चारा खाद्यासाठी मुझकुआतील पशुपालक स्वावलंबी होत आहेत. गावामध्ये NDDB द्वारे पशु चारा खाद्यासाठी उत्तम बीज वितरण,
चाऱ्याच्या कापणीसाठी बसवण्यात आलेल्या चाफ कटर्स व्यतिरिक्त पशूंच्या स्वास्थ्य सुधारणेसाठी एथनो व्हेटनरी मेडिसिन्सचा वापरही केला जात आहे. आणखी महत्वाचं, एनडीडीबीद्वारे गावातील बालकांमधील कुपोषणाची समस्या दूर करण्यासाठी व्हिटॅमिनयुक्त फ्लेवर्ड मिल्कचं वितरण. गावातील लोकांच्या स्वास्थ्य सुधारणेसाठी मेडिकल कॅम्प्स, व्यसनमुक्ती कॅम्प्स इत्यादीद्वारे ज्यांच्यात अशा प्रवृत्ती होत्या त्यांनी आता स्वतः व्यसन तर सोडलंच, शिवाय गावातील इतर लोकांनाही त्याच दिशेने घेऊन जात आहेत. इथेच दुसऱ्या बाजूला गावातील युवक आज स्वतः अनेक विकास कार्याशी जोडले गेले आहेत. अगदी सुरुवातीला एनडीडीबीच्या अधिकाऱ्यांनी स्वतः गावाच्या स्वच्छतेसाठी पुढाकार घेऊन स्वच्छता मोहीम राबवली आणि आज गावातील बालक तसंच युवक स्वतः अख्ख्या गावाच्या स्वच्छता मोहिमेत सामील झाले आहेत. ह्याच मुलांच्यात आणि युवकांच्या ज्ञान प्रसारासाठी इथे श्री अब्दुल कलाम पुस्तकालयाची स्थापना करण्यात आली आहे, ज्यासाठी अनेक लोकांनी पुस्तकं दान स्वरूपात दिली आहेत. आता इथं कम्प्युटर्स बसवण्याची योजना आहे, जेणेकरून गावातील लोक इंटरनेटच्या माध्यमातून नवनवीन माहिती प्राप्त करू शकतील. जसं की तुम्ही जाणताच, राष्ट्रीय डेअरी विकास बोर्ड डेअरीशी संलग्न विविध क्षेत्रांमध्ये नवनवीन प्रयोग करत असतं, ज्यामुळे आपल्या देशातील शेतकऱ्यांना लाभ होऊ शकेल. आणि ह्यावेळेलाही एनडीडीबीने सहकारी दूध समितीला केंद्रीभूत ठेवून एक आदर्श गाव निर्माणासाठी पुढाकार घेतला आहे, जे की डेअरी समवेतच गावाच्या संपूर्ण विकासाचं एक प्रेरणादायक उदाहरण बनू शकेल. ह्या गावामध्ये डेअरी तसंच शेतीशी संबंधित नवनवीन तंत्रज्ञान प्रदर्शित करण्यात आलं आहे, ज्यामुळे देशाच्या अन्य क्षेत्रातून आलेले शेतकरीही नवीन प्रयोग जवळून पाहू आणि समजू शकतील. मी आशा करतो की इथून प्राप्त माहितीचा उपयोग तुम्ही तुमचे पशु समिती तसंच गावामध्ये करून आसपासच्या अन्य शेतकऱ्यांनाही ह्याचा लाभ करून द्याल. तर पाहिलत का, जेव्हा हेतू शुद्ध असेल आणि मनामध्ये सहयोग आणि सहकार्याची भावना असेल तेव्हा काय काय घडून येऊ शकतं. आणि जर मुचकुवा गावातील लोक हे करू शकतात तर तुम्ही का नाही. जर ही दूध समिती इतकी अत्याधुनिक असू शकते तर सगळ्याच दूध समिती का नाहीत. जर इथं प्रत्येक क्षेत्रामध्ये सहकार आणि सफलता दिसून येत आहे तर मग तुमच्या गावामध्ये का नाही. विचार करा, विचार करा काय होईल जर तुमची दूध समिती, तुमचं गावही असंच असेल तर. सहकाराची मधुर फळं, आधुनिक दूध समिती आणि आदर्श गाव. दूध समिती आमची शान, विकसित झाले मुचकुवा गाव.